आज प्रश्न एवढाच आहे, न झालेल्या रिफायनरी आणि न झालेल्या अणुऊर्जा प्रकल्पांमुळे आंबा बागायती आणि पावसावर परिणाम झालाय. प्रकल्प आले तर हे सगळं नष्ट होईल सांगणारे तथाकथित स्वयंघोषित राखणदार आणि फेसबुक व सोशल मीडियावरचे स्वयंघोषित शास्त्रज्ञ आता आहेत कुठे? प्रकल्पांच्या विरोधाला विरोध करण्यासाठी पुढे येणारे नेते कोकणातील बेरोजगारीच्या समस्येवर पुढाकार का घेत नाहीत? हा सवाल आहे ना. मला शंका आहे, या सर्वांना विरोध करण्यासाठी 100% कुठून ना कुठून तरी फंडिंग होत आहे. उगाच नव्हे अळंबी सारखे उगवत, हे फंडिंग आंतरराष्ट्रीय स्तरावरून होत असल्याची शंका आहे. कारण भारताची प्रगती काही देशांना नको आहे. त्यामुळे याबाबत कोकणी माणसानं निदान आता तरी डोळे उघडून पाहणं, त्याची चिकित्सा करणं, चांगलं काय आणि वाईट काय हे तोलून मोजून पाहणं आवश्यक आहे. कोकणी माणसानं भावनिक प्रचारापेक्षा वास्तव, विज्ञान आणि विकासाच्या संधीकडे डोळसपणे पाहण्याची वेळ आली. म्हणून शेवटाला हक्कानं सांगतोय, कोकणी माणसा जागा हो. अफवा आणि भीतीच्या राजकारणापेक्षा तथ्य, विकास आणि भविष्यातील पिढ्यांचा विचार कर. कोकणचा निर्णय कोकणच्या हिताचा असावा, केवळ राजकीय अजेंड्याचा किंवा स्वतःचा बळीचा बकरा करून घेण्याचा नव्हे.